जे ज्ञान या राज्याच्या सामान्य जनतेला होतं त्यावेळेला की करतात ते चुकीचं आहे. बारामतीमध्ये भाऊ बहीण विरुद्ध पत्नी हा सामना चुकीचा आहे हे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळत होतं. ते चार पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला कळलं नाही. याचा अर्थ ते राजकारणात फिट नाहीत. विधानसभा निवडणुकीच्या आधी ते काही करू शकतात. लोकसभेत इतका मोठा फटका बसल्यावर विधानसभेत सुद्धा त्यांची पाठ मातीला लागू नये यासाठी ते राखी बांधायला जातील, ते भाऊबीजेला स्वतःच जातील. आता प्रश्न आहे सुप्रिया सुळे काय करतात. सुप्रिया सुळेंसाठी महाराष्ट्र लढलाय बारामतीमध्ये, हे लक्षात घ्या.